हॅलो फ्रेंड्स, द कम्प्लीट कोर्स ऑफ CSS फॉर बिगिनर्समध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही फर्स्ट टाइमच आपल्या चॅनलवर आला असाल किंवा तुम्ही फर्स्ट टाइमच हा व्हिडिओ बघताय तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल ऑप्शनला चूज करा. म्हणजे जे काही नवीन ट्युटोरियल्स येत राहतील त्यांचे अपडेट्स, त्यांचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की व्हॉट इज CSS. म्हणजे CSS बद्दलची थोडीशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघून घेऊयात. तर मित्रांनो, आपला पहिला जो काय पॉईंट आहे तो आहे की CSS स्टँड्स फॉर कॅस्केडिंग स्टाईल शीट्स. ओके, म्हणजे मित्रांनो CSS जो काय लॉंग फॉर्म आहे तो कॅस्केडिंग स्टाईल शीट्स आहे. याच्या नावामध्येच आहे मित्रांनो स्टाईल. म्हणजे आपल्या वेबपेजला जे काही स्टाईल द्यायची आहे ते आपण CSSचा यूज करून देऊ शकतो. आता ती स्टाईल कशी द्यायची आपण त्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघूयात. दुसरा पॉईंट आहे तो म्हणजे की CSS यूज्ड विथ HTML टू रिप्रेझेंट वेब पेजेस. म्हणजे मित्रांनो CSS HTMLचं काय काम आहे की बेसिक स्ट्रक्चर तयार करणं. आपल्या वेब पेजचं जे काय आपल्याला वेब पेजमध्ये बनवायचं आहे त्याचे बिल्डिंग ब्लॉक्स जे बनवायचे आहेत ते HTMLचं काम आहे आणि CSSचं जे काय काम आहे ते प्रेझेंट करणं असं आहे. ओके, तर थर्ड पॉईंट काय आहे मित्रांनो की बाय युजिंग CSS वी कॅन मेक वेब पेजेस मोर अट्रॅक्टिव्ह. तर बरोबर आहे. तर असं आहे की मित्रांनो वेब डिझायनिंगमध्ये HTMLचं काम काय असतं, म्हणजे जसं की आपण एक घर बांधतो, सिमेंट विटा यूज करून एक घर बांधून आपल्याला तयार होतं, ते काम करतं HTML. आणि नंतर आपण आपल्या जे काय घर बांधलं आहे त्याला आपण जे कलरिंग करतो, फर्निचर करतो, म्हणजे अट्रॅक्टिव्ह बनवतो, ते काम CSS करतो. ओके, म्हणजे आपण CSSचा यूज करून आपलं जे काही वेब पेज आहे त्याला मोर ब्युटिफुल, मोर अट्रॅक्टिव्ह करू शकतो. आणि आपला जो लास्ट पॉईंट आहे तो आहे की सेव्ह फाईल विथ .css एक्सटेन्शन. बरोबर आहे मित्रांनो, जे काय आपल्याला आपण CSSचा कोड लिहिणार आहोत त्याला आपण जी फाईल सेव्ह करणार आहोत, जसं की फॉर एक्झाम्पल तुम्ही CSSचा कोड लिहिला, आता त्याला नाव दिलं की माय CSS कोड, तर त्याला आपण त्याच्या पुढेच .css यूज करून ती फाईल आपल्याला सेव्ह करायची आहे. ओके, तर मित्रांनो आपण जे काय आत्ता बघितलं त्याचा छोटासा रिकॅप म्हणून आपण द युनिकॉर्न टिप्स बघूयात. तर पहिला जो पॉईंट आहे तो की CSS फाईल सेव्ह विथ .css एक्सटेन्शन. तर मित्रांनो आपण जे काय CSS कोड लिहिणार आहोत त्याला आपण .css ने सेव्ह करणार आहोत. ओके, आणि सेकंड जो पॉईंट आहे तो आहे की CSS यूज टू मेक वेब पेजेस मोर अट्रॅक्टिव्ह. जसं की आपण बघितलं मित्रांनो की आपण HTMLचा यूज करतो वेब पेज तयार करण्यासाठी आणि त्याला मोर अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी, त्याला मोर ब्युटिफुल करण्यासाठी, म्हणजे त्याचे इफेक्ट तयार करण्यासाठी, कलर ॲड करण्यासाठी आपण CSSचा यूज करतो. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.